नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजवर आपले अगदी मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण बासुंदी चहा बनवलेला आहे। चहा सगळ्यांनाच आवडतो, पण तो चांगला असला तर अजून जास्त आवडतो। असं सुंदर चहा बनवण्यासाठी आपण 1 कप पाणी टाकलं पातेल्यात आणि ते पाणी चांगलं गरम झालं की मग त्याच्यात आपण साखर टाकली। साखर आपल्याला ज्या प्रमाणात चहा गोड पाहिजे त्या प्रमाणात टाकायची। साखर टाकल्यानंतर चहा पावडर, चहा पत्ती टाकली, टी पावडर आणि हे मिश्रण चांगलं उकळू द्यायचं मंद आचेवर आणि त्याला चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे मिश्रण चांगलं घट्ट उकळलं जातं। 2 मिनिटं मिश्रण चांगलं उकळल्यानंतर मग त्याच्यात आपण दूध टाकायचं, कारण मिश्रण चांगलं उकळलेलं असलं आणि त्याच्यात दूध टाकलं तर चहा छान येतो, चविष्ट आणि घट्ट पण येतो। मिश्रण आपलं आता चांगलं उकळलेलं आहे। आपण आता त्याच्यात दूध टाकू। मी साधारणतः 1 कप पाणी आणि 3 कप दूध घेतलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कारण हा चहा बासुंदी म्हणून दूध जरा चांगलं टाकलेलं आहे। आणि दूध टाकल्यानंतर चमच्याने असं ढवळत राहायचं आणि उकळू द्यायचं। चमच्याने हलवत राहिलं तर मग चहा ओतू जात नाही आणि चांगला उकळतो पण आणि घट्ट पण होतो। असं उकळत राहायचं चहाला। चमच्याने हलवल्यानंतर 2 मिनिटं उकळल्यानंतर मग आपण त्याला मंद आचेवर उकळू द्यायचं आणि मग आपण मंद आचेवर 2 मिनिटं उकळू दिल्यानंतर चहाला छान घट्टपणा पण येतो आणि चवही छान येते। 2 मिनिटं आता चहा आपला मंद आचेवर छान उकळून झालेला आहे। आता आपण त्याला जसं हॉटेलमध्ये चव येते चहाला, त्याच्याशी उंचावरून चहा टाकतात पाच कपाने आपण मग चहा असा वर खाली करायचा, कपाने वर कपात घ्यायचा आणि वरून असं त्याला खाली टाकायचा। चहाला छान चव पण येते आणि उकळतोही छान आणि घट्टही होतो। असं केल्यानंतर त्याला 2 मिनिटं चांगला उकळू द्यायचा। असं मंद आचेवर उकळू दिलं तर चहाला छान घट्टपणा येतो आणि मग चहा मसाला टाकून गॅस एक उकळी द्यायची आणि मग गॅस बंद करायचा। चहा मसाला आपण हा घरीच बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आणि चहा मसाला टाकून असं उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि चहा आपण एका भांड्यात गाळून घ्यायचा। आणि आता आपण त्याला एका कबश असा ओतला, असा सुंदर अगदी बासुंदीसारखा चविष्ट आणि दिसायलाही सुंदर असा चहा आपला आलेला आहे। तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार। जर तुम्हाला अन्नपूर्णा रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन लगेच मिळतील। थँक्यू, धन्यवाद।